माझा पारितोषिक थांबा मी तुमच्यावर साईगुडे स्टेजवर या साईगुडे कॅमेरामॅन प्रशांत मोरे कॅमेरामॅन 200 रुपये पारितोषिक चांगला स्टार्ट दिल्याबद्दल बक्षिसांची खैरात प्रशांत मोरे यांच्याकडनं आणि अमर गायकवाड यासाठी कुणाल गंधे यांच्याकडनं 100 रुपये प्रशांत मोरे यांच्याकडनं 100 रुपये एकूण 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे एकूण 300 रुपयाचं पारितोषिक प्रशांत मोरे आणि राकेश डोंगरे यांच्याकडनं 200 रुपयाचं पारितोषिक अमर गायकवाड यासाठी चला सामना चालू करूया करण स्पोर्ट संघ लहू राजू राठोड वर यायचा स्टेजवर राजू राठोड स्टेजवर यायचा आणि अमर आणि राजू राठोड स्टेजवर यायचंय करण स्पोर्ट दोन फलामीच्या फलंदाज पाठवतोय सुहास केंबारी स्टेजवर यायचंय अमर यांच्यासाठी 200 रुपये पारितोषिक लहू गायकर यांच्याकडनं संतोष सासे यांच्याकडनं 200 रुपये पारितोषिक राजू राठोड आणि अमर गायकडला 100 रुपयाचं पारितोषिक 200 रुपये हे 500 वाटून घ्यायचे ना आणि सुहास केंबारी यांच्यासाठी तिघांना मिळून 600 रुपयाचं पारितोषिक आणि दरम्यान सामन्याला सुरुवात होत आहे सिद्धिविनायक वर्सेस करण स्पोर्ट्स सामना सुरू होत आहे आम्ही विनंती करेल अमोल कतोरे इथे दोन एक स्कोरर बसवायचं आहे तुषार आणि तुमचे सहकारी स्कोरर थांबायचे मयूर स्कोरर थांबलेलं आहे निखिल जी आपल्याला सुद्धा जेवण करायचंय बरोबर गौरव झुंजारराव दादू एक सामन्यासाठी समालोचन करायचंय दादू एक सामन्यासाठी समालोचन करून घ्या रुपेश सोकांडे स्कोरिंग सागर कापडी ठीक आहे रन रेट आपला गॅप प्लस 0.975 स्वजभू प्लस 0.975 आधी मायनस आहे तुम्ही ते नंतर शेवटला करू हा ते नंतर अजून टॅली नाही केलंय या सामन्यासाठी पंच आहेत अमोल कथोरे आणि छोट्या माळी MNPL 2018 प्रेझेंट बाय किसन अनंत कथोरे माजी नगराध्यक्ष मुरबाड यांचं या ठिकाणी पुन्हा एकदा आगमन होत आहे चालू असलेला सामना सिद्धिविनायक आणि करण स्पोर्ट्स दरम्यान चालू आहे सामना लगेच चालू करायचा आहे दोन्ही संघाचे 12 खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत का 12 खेळाडू एक वाजून 33 मिनिटांनी सामना चालू झालाय अठ्ठावीस
राइट टर्म ओवर चा मारा घेऊन समोर जातोय डावखुरा फलंदाज उमेश वैयक्तिक पहिला सांघिक पहिला षटकात टाकतोय राजेश पहिला चेंडू सुंदर चेंडू चेंडू जातोय निर्धाव पुन्हा एकदा सुंदर चेंडू पंचांकडनं दाद मागताना पुन्हा एकदा चेंडू निर्धाव पुन्हा एकदा निर्धाव चेंडू सचिन शिंगळे इकडे येतो सुंदर असा चेंडू त्यावर सुंदर असा फटका आणि एक धावेर समाधान मानावं लागेल उमेश यांना धावसंख्या झाली ती पाच बिनगडी बाद पाच आता प्रथम स्ट्राईकला असेल तो सुनील सामना करेल राजेश यांचा राजेश यांच्या षटकातील शेवटचा चेंडू सामना करेल तो सुनील पाहूया पुढील चेंडू हो सुंदर असा स्ट्रेट ड्राईव्हचा फटका त्यावर मुळे एक धाव पूर्ण दुसऱ्या धावायचा प्रयत्न आणि दोन धावा पूर्ण सुंदर असा क्षेत्ररक्षण मनोज पतारे यांच्याकडून पहिलं षटक समाप्त होते पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती सात बिनगडी बाद सात डीजे वैयक्तिक पहिला आणि सांघिक दुसरा षटक घेऊन येतोय तो प्रवीण विशे उर्फ भावड्या MIDCN कडनं गोलंदाजी करेल तो प्रवीण स्ट्राईकला असेल तो उमेश डावकऱ्यात आता फलंदाज पाहूया दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू सुंदर असा फटका स्क्वेअर लेगच्या दरम्यान एक धाव पूर्ण दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि दुसरी धाव प्रयत्न आणि दोन धाव पूर्ण सुंदर असा फटका मारलेला उमेश यांनी दोन धावाच्या मदतीने धाव संख्या झाली ती नऊ पाहूया प्रवीण यांच्या षटकातील पुढील चेंडू सामना करेल तो उमेश फुल टॉस चेंडू त्यावर मारल्या स्ट्रेट चा फटका आणि धोका पत्करू शकतो मात्र एक धाव पूर्ण सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो प्रवीण या एक धावाच्या मदतीने धाव संख्या झाली ती दहा बिनगडी बाद दहा आता मात्र स्ट्राईकला असेल तो सुनील सामना करेल प्रवीण याचा लेफ्टी आणि राईटी कॉम्बिनेशन असल्यामुळे क्षेत्ररक्षणात वारंवार बदल करावा लागतोय
सुंदर असा फटका क्षेत्र रक्षक तिथे आणि गडी बाद होते. पहिला अदरा बसतोय करण स्पोर्ट्स संघाला. सुनील परततोय. सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो कवी. आता मात्र फलंदाजीसाठी येतोय तो देवीदास. सुंदर अशी फटकेबाजी केलेली पहिल्या सामन्यामध्ये आणि आपल्या संघाला विजय मिळवून दिलेला तोच देवीदास आता येतोय फलंदाजीसाठी. स्ट्राईकला असेल मात्र उमेश. सामना करेल प्रवीणचा. हो सुंदर असा फटका. चेंडू हवे ते क्षेत्ररक्षण त्याच्या खाली आणि आ झेल. सुंदर असा झेल. आता मात्र फलंदाजीसाठी येतोय तो योगेश माळी. स्ट्राईकला असेल तो देवीदास. सामना करेल प्रवीणचा. सुंदर असा फटका आणि तेवढाच चांगला जेल मनोज पत्रे यांच्याकडनं आणि हॅट्रिक. एमएनपीएल मधली पहिली हॅट्रिक प्रवीण विषय. सुंदर असा षटक हाताळले प्रवीण विषय यांनी. लगातार तीन गडी बाद केले. हॅट्रिक घेतलेली एमएनपीएल मधली पहिलीच हॅट्रिक. आता देवीदासची जागा घेण्यासाठी येतोय तो गोविंद. आहे तितकाच उत्कृष्ट असा फलंदाज गोविंद उघडा. आणि षटक समाप्तीचा इशारा येत आहे पंचांकडनं. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धाव संख्या झाली ती. धन्यवाद. इथे बक्षीस आलेलं आहे प्रवीण विषयासाठी. सुनील माळी यांच्याकडनं हॅट्रिक साठी 1100 रुपयाचा पारितोषिक आलेलं आहे सुनील माळी यांच्याकडनं प्रवीण विषयासाठी. सुंदर अशी गोलंदाजी केली प्रवीण विषय यांनी. हॅट्रिक घेतले. हॅट्रिक साठी पारितोषिक आलाय 1100 रुपयाचा. आणि मागच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच द्यायचा राहिलाय. मी विनंती करेल किसन दादा कतोरे यांना. यांनी मागच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच द्यायचे. मॅन ऑफ द मॅच आहे राजू राठोड. सुंदर अशी फलंदाजी केलेली. वैयक्तिक 36 धावा करून आपल्या संघाला विजय मिळवून दिला. मी विनंती करेल किसन दादा कतोरे यांना. यांनी मॅन ऑफ द मॅच चा पुरस्कार द्यायचे.
सुंदर असा चेंडू, यष्टिरक्षण काहीसे खराब, त्यावर घेतलेली एक धाव, एकंदर समाधान मानावं लागेल करण स्पोर्ट्स संघाला. पंच बाईज एका बॅटने, लेग बाईजच्या रूपात एक धाव. सुंदर अशी गोलंदाजी करतायत कमलाकर भोईर उर्फ अण्णा. वैयक्तिक पहिला सांग एक तिसरा षटक कुडवली यांनी. हो या पुढील चेंडू, हो सुंदर असा ब्लॉक पद्धतीचा चेंडू, सुंदर असा स्टेअर केलाय गोविंद उघडा यांनी, त्यावर घेतली एकदा. दुसऱ्या धावाचा प्रयत्न, धोका होऊ शकतो. एकच धावेर समाधान मानावं लागेल गोविंद उघडा यांना. सुंदर अशी गोलंदाजी करतायत कमलाकर भोईर. धाव संख्या झाली ती 12. तीन गडी बाद 12. तीन मोठे आदरे बसलेत करण स्पोर्ट्स संघाला. क्षेत्रात काहीसा बदल करताना श्री सिद्धिविनायक संघ सुंदर अशी गोलंदाजी करतायत कमलाकर भोईर. पाहूया षटकातील पुढील चेंडू, सामना करेल योगेश. सुंदर असा फटका लॉन्ग ऑफच्या दरम्यान मारलेला फंडा. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, परंतु एकच धावावर समाधान मानावं लागेल योगेश यांना. सुंदर अशी गोलंदाजी करतायत कमलाकर भोईर. या एक धावेच्या मदतीने धाव संख्या झाली ती 13. तीन गडी बाद 13. पाव्या षटकातील पुढील चेंडू, एक धाव. सुंदर अशी गोलंदाजी चालू आहे. आता आतापर्यंत चार चेंडू फेकलेत आणि चार धावा खर्च केल्यात कमलाकर भोईर यांनी. काय सावध पवित्र घेतलाय गोविंद उघडा यांनी. रिवर्स फटका मारण्याचा प्रयत्न, जोरदार अपील होत आहे, परंतु पंचांचा नॉट आउटचा इशारा. डॉट चेंडू, सुंदर अशी गोलंदाजी कमलाकर भोईर. आतापर्यंत पाच चेंडू टाकलेत आणि चारच धावा खर्च केल्यात. पाहूया षटकातील शेवटचा चेंडू, सामना करेल योगेश. हो पुन्हा ब्लॉक पद्धतीचा चेंडू, पुन्हा एकदा डॉट. षटक समाप्तीचा इशारा येतोय मंचनकडनं. तीन षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या झाली ती 14. तीन गडी बाद 14. आतापर्यंत तीन षटकांचा खेळ संपलाय. या तीन षटकांमध्ये करण स्पोर्ट संघाची धाव संख्या झाली ती 14. तीन गडी बाद 14. आता मात्र वैयक्तिक पहिला आणि सांघिक चौथा षटक घेऊन येतोय मनीष राठोड एमआयडीसी कडनं. सामना करेल तो गोविंद उघडा. पाहूया मनीष यांच्या षटकातील पहिला चेंडू, सामना करेल गोविंद. पाहूया षटकातील पहिला चेंडू. हो जोरदार फटकावर मारण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू. सुंदर अशी गोलंदाजी मनीष यांच्याकडनं. पहिला चेंडू निर्धाव, काहीसा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केलेला गोविंद यांनी, परंतु चेंडू जाते निर्धाव. पाहूया षटकातील पुढील चेंडू, सामना करेल गोविंद. आता मात्र सुंदर असा फटका, चेंडू जातो सीमा रेषा पार, सा धावा.
धन्यवाद डीजे या षटकाराच्या मदतीने धाव संख्या जाऊन पोहोचते ती 20 धावांवर. सुंदर असा फटका मारलेला गोविंद उगडा यांनी. खूपच आक्रमक असे फलंदाज आहेत गोविंद उगडा, परंतु विकेट गेल्यामुळे कायच सावधरित्या फलंदाजी करतायत गोविंद उगडा. त्यांना माहित आहे जर आपण 8 षटक जर मैदानात राहिलो तर नक्कीच खूप मोठा धावांचा डोंगर उभा करू शकतो. पाहूया षटकातील पुढील चेंडू. सामना करेल गोविंद, बॉलिंग मार्कवर असतील मनीष. हो, पुन्हा एकदा जोरदार फटकार मारण्याचा प्रयत्न, परंतु बॅट आणि बॉलचा काही संपर्क नाही. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. सुंदर असा कमबॅक केलाय आता मात्र मनीष यांनी. पुन्हा एकदा मनीष टू गोविंद. आता मात्र काहीस स्लोअर पद्धतीचा चेंडू, लॉंग अपच्या दरम्यान मारलेला चेंडू. पंच धावा किती आहेत? 2 धावा. सुंदर असं क्षेत्ररक्षण मनोज पथर यांच्याकडनं, त्यावर घेतलेल्या 2 धावा. हो, या पुढचा चेंडू षटकातील मनीष टू गोविंद. आता मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. चेंडू हवेत आणि हा झेल सुटलेला आहे. जीवनदान भेटलंय गोविंद यांना. सुंदर असा प्रयत्न केलेला राजेश मुरकुटे यांनी, झेल घेण्याचा प्रयत्न असफल झालेला आहे. सुंदर अशी गोलंदाजी करतायत मनीष राठोड. गोविंद उगडा मात्र काहीसा आक्रमक पावित्र घ्यायला बघतायत. या एक धावेच्या मदतीने धाव संख्या झालेली होती 23, 3 गडी बाद 23. आता मात्र स्ट्राईकला असेल योगेश, सामना करेल मनीष यांचा. हो, पुन्हा एकदा डॉट. सुंदर असा षटक. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धाव संख्या झाली 23. ड्रिंक्स ब्रेक्स.
आता ड्रिंक्स ब्रेक संपलेला आहे. गोलंदाजी मार करत राजेश. हो सुंदर असा फटका चेंडू हवे ते राजेश मुरगुटे जेल घेण्यास का. आणि पुन्हा एकदा जेल सुटलेला आहे. दुसरा जीवनदान गोविंद गुडा यांना. काहीसे मोठे फटके खेळण्याचा प्रयत्न करतो गोविंद गुडा, परंतु बॅट आणि बॉलचा संपर्क काहीसा नीट होत नाहीये. पुन्हा एकदा जीवनदान भेटले गोविंद गुडा यांना. धावसंख्या झालेली ती 25. पुन्हा एकदा राजेश मिरकुटे तो गोविंद उघडा. आता मात्र सुंदर कनेक्शन आणि चेंडू जातो 6 धावांसाठी. सुंदर असा फटका गोविंद उघडायचा. धावसंख्या झालेली ती 31. 3 गडी बाद 31. सुंदर असा फटका गोविंद उघडा यांच्या बॅट मधून पुन्हा एकदा. हो आता मात्र काहीसा सुंदर असा चेंडू त्यावर घेतलेले. एकदा दुसरा धावाचा प्रयत्न, धोका होऊ शकतो, परंतु 2 धावा पूर्ण. सुंदर अशी रनिंग बिटवीन द विकेट्स योगेश आणि गोविंद यांची. धावसंख्या झाली होती 33. 3 गडी बाद 33. सुंदर अशी फटकेबाजी करतोय तो गोविंद उघडा. पाहूया पुन्हा एकदा. आता मात्र फुल टच चेंडू. सुंदर असा गॅप मध्ये मारलेला चेंडू. एकदा पूर्ण काय सगळ्याचा क्षेत्ररक्षण त्यावर घेतलेल्या 2 धावा. या 2 धावाच्या मदतीने धाव संख्या झाली होती 35. सुंदर अशी फटकेबाजी करतोय तो गोविंद उघडा. आता या षटकातील 4 चेंडू झालेले. 4 चेंडू मध्ये तब्बल 12 धावा खर्च केल्यात राजेश मिरगुटे यांनी. धावसंख्या झाली ती 35. 3 गडी बाद 35. हो आता मात्र सुंदर असा फटका आणि चेंडू जाते सीमा रेषा पार. 6 धावा. धन्यवाद डीजे. धावसंख्या झाली ती 41. सुंदर अशी फटकेबाजी करतोय तो गोविंद उघडा. आतापर्यंत 3 खणखणे षटकार मारलेत गोविंद उघडा यांनी. वैयक्तिक 29 धावसंख्येवर खेळतोय गोविंद उघडा. सुंदर अशी फटकेबाजी. 13 चेंडू आणि 29 धावा. काहीसा महागड षटक होतय राजेश मिरकुटे यांचा. पाहूया पुन्हा एकदा. आता मात्र फुलट चेंडू. काहीसा गॅप मध्ये ढकललेला चेंडू त्यावर फक्त 1 धाव. काहीशी प्लॅनिंग करून खेळतोय गोविंद उघडा. पंचांचा षटक समाप्तीचा इशारा येतोय. 5 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली होती 42. 3 गडी बाद 42. प्रवीण विषय सुनील माली यांच्याकडनं आपल्याला आलेला 1100 रुपये मॅच संपल्यानंतर पहिली इनिंग संपल्यानंतर घेऊन जायचंय. वैयक्तिक 2रा आणि सांघिक 6वं षटक घेऊन येतो तो पुन्हा एकदा. मनीष राठोड एमआयडीसी कडून सामना करेल गोविंद उघडा. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु एकदा पूर्ण आणि दुसरा प्रयत्न आणि 2 धाव पूर्ण. सुंदर अशी फटकेबाजी करतोय तो गोविंद उघडा.
दोन धावांच्या मदतीने धावसंख्या झाली होती 44. तीन गडी बाद 44. पुन्हा एकदा मनीष टू गोविंद. आता मात्र सुंदर असा फटका आणि चेंडू जातो फटकार कॅरन डीजे. पहिल्या दिवसामध्ये तीन सामने जिंकून 6 गुणांक मिळवलेला एसएसआर संघ आतापर्यंत तरी एमएनपीएल 2018 प्रथम क्रमांकावर आहे. एसएसआर संघाचे संघमालक आणि कर्णधार संदीपजी घोरट यांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे. त्याचं शब्द सुमनांनी हार्दिक स्वागत. पुढील चेंडू मनीष टू गोविंद. गोविंद नावाचं वादळ आता मैदानावर झंझावत आहे. सतरा चेंडू 38 धावा. एमएनपीएलचे आयोजक मान्य श्री किसनजी कतोरे आणि बापू मोहिते सर यांचा सुद्धा स्टेजवर आगमन झालेलं आहे. त्यांचं शब्द सुमनाने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. गोविंद नावाचं वादळ थांबण्याचं नाव घेत नाहीये. गोविंद तळपलाय, गोवलची बॅट तळपलीये. गोविंदच्या 50 धावा पूर्ण झालेल्या आहेत. प्रेक्षकांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे गोविंद साठी. आणि निश्चित जितकं कौतुक करावं तितकं थोडंच या कर्णधारांचं ओनरांचं कुठला प्लेअर खेळो कोणत्या टीम मधला खेळो प्रत्येकासाठी कौतुकास्पद बक्षिसं लावले जातात. एसएसआर संघाचे संघमालक ओनर संदीप गोरण यांच्याकडनं पुढील षटकारासाठी 101 रुपयाचं पारितोषिक असेल. मनोज पतारे एमपीएल 2018 मध्ये या चुका केल्या त्याच एमएनपीएल 2018 मध्ये भरून काढायच्या होत्या, परंतु पुन्हा एकदा चूक करतोय. गोविंद उघड्यासारख्या वादळाला आता मात्र चान्स मिळते. गोविंद उघड्याला चान्स देणं, गोविंद उघड्याची कॅच सोडणं म्हणजे वाघाला पिंजऱ्यातून बाहेर काढणं. देवा नाईट रायडर्स संघाचे संघमालक मनोजी देसले यांचं स्टेजवर आगमन. त्यांचं सुद्धा शब्द सुमनांनी हार्दिक स्वागत. तुम्हाला प्रेक्षकांना सांगू इच्छितो की मागील 12 चेंडू मध्ये 40 धावा केलेल्या आहेत. एकूण धावसंख्या झालेली ती 6 षटकांच्या समाप्तीनंतर 63 धावा. पहिल्या चार षटकांमध्ये 24 चेंडू 23 धावा आणि आता 12 चेंडूमध्ये 40 धावा वसूल केल्या उर्वरित 12 चेंडू. गोविंद उघडा मात्र जाणून आहे की हे 12 चेंडू मधील 6 चेंडू जरी प्रवीण विषय टाकणार असेल तरी उर्वरित 6 चेंडू मनोज पतारे किंवा अशोक बांगर सर टाकणार असतील. कमलाकरांना सारखा अनुभव या टीम मध्ये असताना रवी ऋषे गोलंदाजी करत आहे. वैयक्तिक दुसरं सांघिक सातवं षटक पॉवर प्ले. चार धावा कॅरी ऑन डीजे.
पुन्हा एकदा प्रतीप फटका गोविंद यांच्या बॅट मधून चार धावा. चौकार मारला तर चौकारांच्या हॅट्रिक साठी सतीश पवार यांच्याकडनं 101 रुपयाचं पारितोषिक गोविंद उघड्यांना आलेला आहे. आणि निश्चितच चौकार हॅट्रिक सतीश पवार यांच्याकडनं 101 रुपयाचं पारितोषिक इथे आलेलं आहे. गोविंद उघडे यांनी इनिंग संपल्यानंतर माननीय श्री संदीपजी गोऱ्याट एसएसआरचे कर्णधार आणि संघ मालक यांच्याकडनं सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. जितकं कौतुक करावं तितकं थोड्याच्या कर्णधाराचं. खेळाडू कुठलाही असो, कुठल्या संघातील असो, तो चांगला खेळला त्या प्रत्येक खेळाडूला या कर्णधाराकडनं बक्षीस दिलं जातं. प्रवीणचे षटक क्रमांक पहिलं टाकलं गेलं होतं वैयक्तिक. म्हणूनच म्हटलं जात मनोज देसले यांच्याकडनं 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. गोविंद उघड्याच्या चौकार हॅट्रिकसाठी सर्व संघ मालकांचे हार्दिक स्वागत. प्रत्येक खेळाडूसाठी ते कौतुकास्पद कामगिरी केल्यानंतर बक्षिसाचा वर्षाव करतात. थँक्यू व्हेरी मच. गोविंद धावण्याच्या स्पर्धेत मात्र एक नंबर. धावसंख्या वाढते, दोन चार धावसंख्या होते ती. सत्याहत्तर धावा. निश्चितच चांगली फलंदाजी. गोविंद प्रवीण विषयांचा पुढील चेंडू. चांगला फटका, एक धाव पूर्ण. धावसंख्या वाढते, एक चरपणा धावसंख्या होते ती 78. वैयक्तिक पहिलं षटक प्रवीण विजय हॅट्रिक विकेट हॅट्रिक आणि वैयक्तिक दुसरं षटक चौकार हॅट्रिक. षटक संपलंय, धावसंख्या स्कोरबोर्डवर 78. गोविंद यांनी जर लगातार तीन षटकार लावले तर श्री स्ट्रायकरचे ओनर मिस्टर गणेश परदेशी यांच्याकडनं 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. गणेश परदेशी सरांचं स्टेजवर आगमन झालेलं, त्यांचं पुन्हा एकदा शब्द सुनाने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. माननीय श्री राजेश तळे यांचं सुद्धा स्टेजवर आगमन झालेलं, त्यांचं सुद्धा शब्द सुनाने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. गोविंद उघडे यांच्या षटकार हॅट्रिक साठी राजेश तळे यांच्याकडनं 101 रुपयाचं पारितोषिक. धावसंख्या झाली ती 80. 80 धावा स्कोरबोर्ड वर झालेल्या आहेत. 7 षटकांचा खेळ पूर्ण झालेला आहे. आमच्या स्कोरर कडनं माहिती आलेली आहे 80 धावा स्कोरबोर्ड वर आलेल्या आहेत. सात षटकाच्या समाप्तीनंतर 80 धावा. गोविंद उघडा 68 धावांवर खेळत आहे वैयक्तिक. काहीसा कमी वेगवान चेंडू, गोविंद समजू शकला नाहीये. बॅट गेली वेगाने आणि चेंडू निर्धाव. एसटी रक्षण मात्र अप्रतिम. राजेजी मिरकुटे यांचं धावांवर अंकुश लावण्यामध्ये यशस्वी होत आहे मनोज पथारे. उलटा चेंडू आणि निश्चितच A1 क्वालिटीचा चौकार. चौऱ्याऐंशी धावा स्कोरबोर्डवर लागतात आणि 84 मधील 72 धावा गोविंद उघड्याचे आहेत.
गोविंद गुडाला बात केलेले मनोज पाथरे यांनी. माननीय श्री दिलीपजी देशमुख यांचं स्टेज आगमन झालेलं आहे. त्यांचं शब्द शब्दाने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. सहा धावा धावसंख्या स्कोरबोर्डवर होते. 90 धावा कॅरी ऑन डीजे. धावसंख्या 91. शेवटचा चेंडू पहिल्या चार षटकांमध्ये 23 धावा आणि उर्वरित चार षटकांमध्ये धावसंख्या होती ती 91. शेवटचा चेंडू शिल्लक. ब्याण्णव धावांचं लक्ष, 48 चेंडू, 92 धावा. करण स्पोर्ट्स संघाने आपलं क्षेत्ररक्षण ताबडतोब लावायचंय. करण स्पोर्ट्स तात्काळ क्षेत्ररक्षण लावून घ्या. औतरली भूमी बरी आली सोन्याच्या पावलांनी. सिद्धिविनायक संघाने 38 मिनिटांमध्ये 8 षटक संपवले आहेत. 2 मिनिटे अगोदरच सर्व षटक संपवल्यामध्ये त्यांचा आयोजकांकडून खूप खूप आभार. ठेवलंय एक विराई चोकांडे उर्फ टिंब टिंब आपण समालोचन कक्षात यायचंय. दादू जुंजारा आपल्याला शोधत आहेत. सतीश चोकांडे समालोचन कक्षात या. एस एस आर चे ओनर रघुनाथ एगडे यांनी स्टेजवर यायचंय.
संघासाठी खास ऑफर आलेली आहे. सिद्धिविनायक संघाच्या कुठल्याही खेळाडूने तीन चेंडूवर तीन षटकार जर सलग तीन षटकार मारले तर एसएसआर संघाचे संघ मालक आणि कर्णधार संदीपजी घोरट यांच्याकडनं 201 रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. आणि देवा नाईट रायडर्सचे संघ मालक मनोजी देसले यांच्याकडनं सुद्धा ती सलग तीन षटकारांसाठी 201 रुपयाचं पारितोषिक. सलग तीन चौकारांसाठी संदीपजी घोरट यांच्याकडनं 101 रुपयाचं पारितोषिक. चला सामना सुरू होत आहे. गोलंदाजी मार्कवर असेल तर सुनील भंडारी, सामना करतील राजेश मिरकुटे सर. षटकातील पहिला चेंडू हो सुंदर असा चेंडू सुंदर असा चेंडू टाकला सुनील यांनी. कोणत्या प्रकारचा चान्स दिला नाही राजेश मिरकुटे यांना मोठा फटका खेळण्याचा. पाहूया षटकातील पुढील चेंडू. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज हो पुन्हा एकदा त्याच प्रकारचा काहीसा चेंडू. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू जातोय. बॅक टू बॅक दुसरा चेंडू निर्धाव टाकलाय सुनीलने. सुंदर अशी गोलंदाजी करतोय सुनील. हो या षटकातील पुढील चेंडू सामना कर. हो आता मात्र काहीसा गच्चा क्षेत्ररक्षण चेंडू जातोय सीमा रेषा पार चार धावा विजय. धन्यवाद डीजे. पहिले दोन चेंडू सुरेख हाताळले होते सुनीलने. मात्र तिसरा चेंडू काहीसा शॉर्टपिट पद्धतीचा चेंडू. त्यावर तितका सुरेख फटका राजेश मिरकुटे यांचा आणि चार धाव्याने खातं उघडलंय आपला. हो पुन्हा एकदा सुंदर असा फटका पाहूया आणि हा वन बाउन्स चौकार डीजे. धन्यवाद डीजे. बॅक टू बॅक दोन चौकार मारलेत राजेश मिरकुटे यांनी. पहिले दोन चेंडू सुरेख टाकले होते सुनील यांनी. आता मात्र चार चेंडूंचा खेळ संपलाय आणि धावसंख्या झाली ती 8. पाहूया पुढील चेंडू सुनील टू राजेश. हो जोरदार अपील परंतु पंचांचा नॉट आउटचा इशारा. एक धाव पूर्ण दुसरा धावचा प्रयत्न एकच धाव समाधान मानावं लागेल राजेश मिरकुटे यांना. जोरदार अपील करण्यात आलेली या चेंडूवर मात्र पंचांचा नॉट आउटचा इशारा. त्यावर घेतलेले एक धाव एक धावच्या मध्ये धाव संख्या झाली ती 9 बिनगडी बाद 9. षटकातील शेवटचा चेंडू स्ट्राईकला असेल तर योगेश क्षेत्ररक्षणात काहीसा बदल करताना करण स्पोर्ट्स संघ. पाहूया षटकातील शेवटचा चेंडू सामना करेल तर योगेश. हो सुंदर असा फटका स्क्वेअर लेगच्या दरम्यान मारलेला फटका एक धाव पूर्ण दुसऱ्या धावचा प्रयत्न पाहूया एकच धावर समाधान मानावं लागेल योगेशांना. पहिलं षटक समाप्त होत आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 10. श्री सिद्धिविनायक संघाची धावसंख्या झाली ती 10 बिनगडी बाद 10.
आणि वैयक्तिक पहिला षटक कोण घेऊन येतो करण स्पोर्ट्स संघाकडनं. पहिला षटक अप्रतिम दर्जाचा, पहिले दोन चेंडू टाकले गेले होते सुनील भंडारी यांच्याकडनं. तिसरा चेंडू मात्र एक छेल सुटला देवीदास एनकर कडनं, चौकार गेला. चौथ्या चेंडूवर राजेश मिरकुटे यांनी लेग साइडला मारलेला चौकार. पाचव्या चेंडूवर लेग बाईकची अपील केली होती, चोरटी धाव घेतली. सहाव्या चेंडूवर एक धाव, धाव संख्या होती ती 10, बिनबाद 10. आता मात्र गोलंदाजीसाठी येतोय तो गोविंद उगडा. सुंदर अशी फटकेबाजी केली गोविंद उगडा यांनी. आता मात्र बघूया गोलंदाजी मध्ये कशी कमाल करतोय आपल्या संघासाठी. स्ट्राइकला असेल तर योगेश, सामना करेल गोविंद याचा. पाहूया षटकातील पहिला चेंडू, गोविंद टू योगेश. राईट आर्म ओव्हरचा मारा गोविंद. सुंदर मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, चेंडू काय काढावा गोविंद त्याच्या खाली आणि गडी बाद. पहिला हैदराबाद बसतो श्री सिद्धिविनायक संघाला योगेशच्या रूपात. जेवढी सुरेख फलंदाजी केलेली गोविंद यांनी तेवढी सुरेख गोलंदाजी करतोय. पहिल्या चेंडूवर गडीबाद केलाय योगेशला, तंबूत परतवलंय. आता पाहूया योगेश यांची जागा भरून काढण्यासाठी कोण येत आहे. आता मात्र फलंदाजीसाठी येतोय तो अमोल. होया षटकातील पुढील चेंडू सामना करेल तो राजेश सर. हो आता मात्र काहीसा अतिरिक्त धावेत संकेत भर, धाव संख्या झाली ती 11, एक गडी बाद 11. होया षटकातील पुढील चेंडू गोविंद टू राजेश. हो आता मात्र काहीसा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू. सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो गोविंद उगडा. पुन्हा एकदा गोविंद उगडा बॉलिंग मार्कवर सज्ज, सामना करेल राजेश. आता मात्र सुरेखाचा फटका, गचाळ असा क्षेत्ररक्षण, एक धाव पूर्ण, दुसरा धावायचा प्रयत्न आणि बघता बघता दुसरी धाव देखील पूर्ण. सुंदर असा चेंडू टाकलेला गोविंद उगडे यांनी, परंतु गचाळ क्षेत्ररक्षण, त्यावर मिळाल्या दोन धावा. या दोन धावाच्या मदतीने धाव संख्या झाली ती 13, एक गडी बाद 13. सुंदर अशी गोलंदाजी करतो गोविंद आपल्या संघासाठी. पाहूया पुन्हा एकदा गोविंद उगडा टू राजेश मिरकुटे. आता मात्र फुल टॉस पद्धतीचे चेंडू आणि तेवढा सुंदर फटकान चेंडू जातो सीमा रेषा पार, 4 धावा. धन्यवाद डीजे. या चौकाराच्या मदतीने धाव संख्या झाली ती 17. होऊया पुन्हा एकदा. आता मात्र सुरेख फटका आणि चेंडू जाते सीमा रेषा पार, षटकार. पहिले तीन चेंडू सुरेख टाकले होते गोविंद यांनी. आता मात्र
शेवटच्या दोन चेंडूत एक चौकार आणि एक षटकार घेतलाय राजेश यांनी. सुंदर अशी फलंदाजी करतायत राजेश मुलकुटे सर. धावसंख्या झाली ती 23, एक गडी बाद 23. अजूनही षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक. स्लॉगचा षटक आतापर्यंत 23 धावा जमा करण्यात यश आलंय श्री सिद्धिविनायक संघाला. षटकातील शेवटचा चेंडू पुन्हा एकदा गोविंद टू राजेश. निखिल सुंदर असा फटका एकदा पूर्ण. तेवढं सुंदर असं क्षेत्ररक्षण आधी गोरेंज करणं. दुसरे षटक समाप्त होते. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 24, एक गडी बाद 24. डीजे दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती श्री सिद्धिविनायक संघाची 24, एक गडी बाद 24. आता सांघिक तिसरा आणि वैयक्तिक पहिला षटक घेऊन येतात शिवाजी सासे, करण स्पोर्ट्स संघाचे कर्णधार आणि ओनर शिवाजी सासे. कोडोली यांकडनं गोलंदाजीचा भार सांभाळतील शिवाजी सासे. मात्र आता स्ट्राईकला असते ते राजेश मिरकुटे सर. खूपच सुंदर फलंदाजी करतायत या मॅच मध्ये. तब्बल 92 धावांचा पाठलाग करतोय श्री सिद्धिविनायक संघ. आतापर्यंत 24 धावा जमवल्या दोन षटकामध्ये. तिसरा षटक हो सुंदर असा चेंडू त्यावर सुंदर फटका एकदा पूर्ण. दुसऱ्या धावाचा प्रयत्न परंतु एका धावे समाधान मानलं गेलं राजेश सर यांना. एक धावाच्या मध्ये धावसंख्या झाली 25. आता मात्र स्ट्राईकला असेल तो अमोल. पहिला चेंडूचा सामना करेल अमोल. रनअप मध्ये काहीसा प्रॉब्लेम. सुंदर अशी गोलंदाजी करतात शिवाजी सासे. पाहूया पुढील चेंडू. ओ आता मात्र काहीसा वाईट चेंडू. पंचांचा विचार येत आहे. अतिरिक्त धावसंख्येत बार. धावसंख्या झाली ती 26. षटकातील पुढील चेंडू. हो आता मात्र सुरेख चेंडू लेग बिफोरच्या अपील. परंतु पंचांचा इशारा नॉट आउट. त्यावर एक चौटी धाव लेग बायच्या रूपात. धावसंख्या झाली ती 27, एक गडी बाद 27. सुंदर अशी गोलंदाजी करतात शिवाजी सासे. पहिल्या षटकातील पुढील चेंडू सामना करतील राजेश मिरकुटे सर. ओ सुंदर असा ब्लॉक पद्धतीचा चेंडू. चेंडू जातो निर्धाव. सुंदर अशी गोलंदाजी शिवाजी सासे. आतापर्यंत 3 चेंडू टाकलेत आणि 3 धावा खर्च केल्यात. सुंदर अशी गोलंदाजी. पाहूया पुन्हा एकदा शिवाजी सासे राजेश मिरकुटे. खूपच रोमांचक असा सामना. आता मात्र शॉर्ट पिच पद्धतीचे चेंडू आणि भिरकावून दिलाय सीमारेषा पार. 4 धावा. धन्यवाद डीजे. धावसंख्या झाली ती 31. एक धावसंख्या झाली श्री सिद्धिविनायक संघाची. वैयक्तिक 27 धावांवर खेळतात राजेश मिरकुटे सर. आता मात्र सुंदर असा फटका चेंडू जातोय सीमारेषा पार. 6 धावा डीजे. धन्यवाद डीजे.
चंद्र अशी फलंदाजी करता है राजेश मिरगुटे सर। आता मात्र काही महागड षटक होते शिवाजी सासे यांचं। ऍडव्होकेट सचिनजी चौधरी, सचिनजी वाकचौडे यांचं आगमन झालंय, त्यांचं शब्द सुमनाने हार्दिक स्वागत। हो सुंदर असा ग्लान्स केला चेंडू, एकदा पूर्ण दुसऱ्या धावेचा प्रयत्न गच्चाळाच्या क्षेत्ररक्षण गोविंदमुळे यांच्याकडनं आणि दुसरी धाव देखील पूर्ण। या दोन धावेच्या मध्ये राजेश बिरकुटे सर यांना पुढील दोन षटकारांसाठी लगातार तर दोन षटकार मारले तर 201 रुपये पारितोषिक सचिनजी वाकचौडे सरांकडनं आलेला आहे। धन्यवाद डीजे। तीन षटकांच्या समाप्तीनंतर धाव संख्या झाली ती 39, तब्बल 39 धावा कुठल्या श्री सिद्धिविनायक संघाने तीन षटकांमध्ये। दोन षटकारांसाठी 201 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे सचिनजी वाकचौडे आणि फक्त एक षटकारासाठी 101 रुपयाचा पारितोषिक सचिनजी वाकचौडे सरांकडनं। सलग तीन षटकारांसाठी आणि सलग तीन चौकारांसाठी 201 रुपयाचा पारितोषिक सचिनजी वाकचौडे सर यांच्याकडनं 501 रुपयाचा पारितोषिक आणि संदीपजी घोरट सर यांच्याकडनं 201 रुपयाचा पारितोषिक, गणेश परदेशी सर आणि राजेश तळे सर यांच्याकडनं प्रत्येकी 101 रुपयाचा पारितोषिक सिद्धिविनायक संघासाठी आलेला आहे सलग तीन षटकारांसाठी। सांघिक चौथा आणि वैयक्तिक पहिला षटक घेऊन येतो तो काशीनाथ नाही का काशीनाथ नाही आहे ना काशीनाथ स्ट्राइकला असेल तो अमोल सामना करेल काशीने त्यांचा। सुंदर अशी फटकेबाजी करतायत राजेश मिरकुटे सर। या षटकातील पहिला चेंडू, हो सुंदर असा फटका चेंडू काही काल हवेत क्षेत्ररक्षण तिथे नाही, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू जातोय, त्यावर घेतलेल्या दोन धावा। मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न करतोय अमोल परंतु बॅट आणि बॉलचा काहीच नीट संपर्क होत नाहीये, त्यावर घेतलेल्या दोन धावा आणि दोन धावांच्या मध्ये धाव संख्या झाली ती 41, एक गडी बाद 41। हो या षटकातील पुढील चेंडू सामना करेल अमोल सुरे एक चेंडू रन आउट चा प्रयत्न परंतु सुंदर अशी रनिंग बिटवीन द विकेट्स राजेश मिरकुटे सर। लेग बाय च्या रूपात एक धाव, एक धावाच्या मदतीने धाव संख्या झाली ती 42। सुंदर अशी गोलंदाजी करते काशीनाथ। अव्या षटकातील पुढील चेंडू स्ट्राइकला असतील मात्र ते राजेश मिरकुटे सर आणि गोलंदाजी मार्कवर काशीनाथ। आता मात्र शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू आणि भिडकावून दिला चेंडूला सीमा रेषा पलीकडे 6 धावा डीजे। राजेजी मिरकुटे सरांना या षटकारासाठी 101 रुपयाचा पारितोषिक सचिनजी वाकचौडे सरांकडनं आलेला आहे, त्यांनी सामना संपल्यानंतर पारितोषिक घेऊन जायचंय। गोलंदाजी मार्गावर गोलंदाज सचिन काशीना ऑन बॉलिंग बा ओ या दरम्यान अरे या दरम्यान राजेश मिरकुटे वाघाची दहाड फोडला पहाड चेंडू सीमा पार झेरा। या षटकारासाठी संदीपजी घोरड यांच्याकडनं 101 रुपयाचं पारितोषिक आलंय। पुढच्या चेंडूवर जर षटकार मारला गेला तर ऍडव्होकेट सचिनजी चौधरी सचिनजी वाकचौडे यांच्याकडनं
501 रुपये पाहतो चीक. संदीपजी गोरड यांच्याकडनं 201 रुपये पाहतो चीक. राजेश तळे सरांकडनं 101 रुपये पाहतो चीक. आणि गणेश परदेशी सरांकडनं 101 रुपयाचं पाहतो चीक. देवा नाईट रायडर्सचे संघ मालक मनोजी देसले यांच्याकडनं 201 रुपये पाहतो चीक. एक षटकाराची किंमत आहे 1200 रुपये. गोलंदाजी मारुकर गोलंदाज सज्ज. ओया दरम्यान राजेश मिरकुटे षटकारांची हॅट्रिक करतोय. लाजवाब दर्जेदार कामगिरी. मॅच झाल्यानंतर आपलं पारितोषिक घेऊन जायचंय. 50 रंपुरे संदीप गोरड यांच्याकडनं, मान्य श्री संदीपजी गोरड यांच्याकडनं पारितोषिक जमा आहे. सचिनजी वाकचोडे सर यांच्याकडनं -300 म्हणजे 200 रुपये पारितोषिक जमा झालेलं आहे. मनोजी देसले सरांनी आपलं 200 रुपये पारितोषिक जमा करायचंय. पुन्हा एकदा पुढील चेंडू. ओ या दरम्यान सर एक प्रकार चेंडू जमा तर पाहायला मिळतो. शुभाजी गायकर यांच्याकडनं या षटकार हॅट्रिकला 1001 शुभेच्छा आलेल्या आहेत. शुभाजी गायकर यांच्याकडनं 200 रुपयाचं पारितोषिक सुद्धा इथे जमा झालेलं आहे. बाळामते यांच्याकडनं 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. राजेश मिरकुटे यांनी सामना संपल्यानंतर आपलं बक्षीस घेऊन जायचंय. 31 धावांची गरज 24 चेंडू. टीम मालक शरद मार्से यांच्याकडनं 500 रुपयाचं पारितोषिक इथे पोहोचलेलं आहे. आणि राजे रॉकरचे संघ मालक सिद्धिविनायकचे प्रतिनिधित्व करणारे सुनील माळी प्रत्येक खेळाडूने केलेल्या कौतुकास्पद कामगिरीला देणारे प्रोत्साहन म्हणजेच 500 रुपयाचं पारितोषिक सुनील माळी यांच्याकडनं सुद्धा राजेश मिरकुटे यांच्यासाठी जमा झालेलं आहे. त्यांनी सामना संपल्यानंतर स्टेजवर येऊन आपली बक्षिसं घेऊन जायची आहेत. गोलंदाजी मारकर गोलंदाज सज्ज. रिंग्स ब्रेक जो मात्र मैदानाच्या झालाय. डबल कव्हर धावा ज्या मात्र पाहायला मिळत आहेत. 61 आणि बनवायच्या 31. SSR संघाचे मार्गदर्शक प्रकाशजी विषय यांचं आगमन झालेलं आहे स्टेजवर. त्यांचं शब्द सुंदरने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली SSR संघ सध्या प्रथम क्रमांकावर वाटचाल करतोय MNPL 2018. बक्षिसाची रक्कम वाढवण्यात आलेली आहे. बाळामते यांच्याकडून अजून 400 रुपये जमा झालेले आहेत. 501 रुपये पारितोषिक जमा झाले राजेश पिरकुडेसाठी. षटकार हॅट्रिक. गोलंदाजी मार्ग पर सुनील भंडारी. ऑन बॉलिंग मार्ग विजयासाठी 24 चेंडू 31. चोवीस चेंडू 31 धावा. सुनील भंडारी टू राजेश मिरकुटे. 24 चेंडू 31 धावा. गोलंदाजी मार्गावर सुनील. ओ या दरम्यान सर एक प्रकारचा चेंडू मात्र टाकला गेला. धावाची संधी आणि या दरम्यान बळीची टाळी. धक्का क्रमांक मैदानाच्या मात्र दुसरा बसतो. नवीन फलंदाज मनोज पथारे. मनोज पथारे यांच्या प्रत्येक षटकाराला 101 रुपया. देवा नाईट रायडर्सचे संघ मालक मनोजी देसले यांच्याकडून प्रत्येक षटकार एका षटकाराची किंमत 101 रुपये.
पाहूया कशा प्रकारची कामगिरी जी मात्र मैदानाच्या आत केली जाते. सुनील भंडारी याच्या विकेट हॅट्रिक साठी 101 रुपयाचं पारितोषिक मनोजी देसले यांच्याकडनं. गोलंदाज वाडकर गोलंदाज सज्ज सुनील भंडारी स्ट्रायकरांवर मनोज पथार आहे. राईटा मोर द विकेट. या दरम्यान सुरेख प्रकारचा चेंडू चेंडू खाली क्षेत्ररक्षकाने झेल झाला मनोज पथारे डायमंड शून्यवरती बा. आर आर मॅन फ्रॉम खांडपे याच्या प्रत्येक षटकारासाठी मनोज देसले यांच्याकडनं 101 रुपयाचं पारितोषिक. नामदेवजी यांच्याकडनं 101 रुपयाचं पारितोषिक आणि सचिन वाकचौडे यांच्याकडनं राहुल रसाळच्या षटकार हॅट्रिक साठी 501 रुपयाचं पारितोषिक आणि स्वतः माझ्याकडून सुद्धा षटकारासाठी 3 षटकारांसाठी 501 रुपयाचं पारितोषिक. राहुल रसाळ नवीन फलंदाज जो मात्र मैदानात जात आहे. गोलंदाजी मार्ग पर सुनील राहुल रसाळ यांनी जर षटकार हॅट्रिक केली तर श्री स्ट्रायकर संघाकडनं 501 रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. गोलंदाजी मार्ग पर सुनील भंडारे राजेश मिरकोटे साठी. ओ या दरम्यान सर एक प्रकारचं प्लेसमेंट चेंडू मात्र सीमा. या दरम्यान बॅट चिकट चेंडू मात्र सीमा रेखेचा वेध घेतोय. ये रास्ते है चार के चौकार चार रन. या चौकाराच्या मदतीनं संघात जाऊ संख्या 68. पुन्हा एकदा गोलंदाज मार्गवर सुनील टू राहुल रसाळ. या दरम्यान या राहुल रसाळला जीवनदान शिवाजी सासे यांच्याकडून भेटताना पाहायला मिळत. एक सिंगल एका सिंगलच्या मदतीने संघात जाऊ संख्या 69 धावा. धावा लगावरच्या मात्र आहेत. षटक क्रमांक मैदानाच्या 5 चालू आहे. काही महागड विजयासाठी 23 धावांची गरज. राजेश मिरकुडे आज मात्र मैदानाच्या आक्रमकता घेतो. फुली चेंडू या दरम्यान सुरेख प्रकारचा चेंडू मात्र पाहायला मिळतोय. आबाची संधी यष्टीरक्षक षडक मैदानाच्या आज मात्र संपलं गेलं. छोटूचा इशारा षडक संपलं गेलं मैदानाच्या 5 षटकांच्या समाप्तीनंतर संघाचा संख्या 68 विजयासाठी 18 चेंडू. आई बसली देवलाला वर घुमते अंगामणी आई मंगलवाराला वर घुमते 18 चेंडू 23 धावा. विजयासाठी बनवायच्या शेवटच्या 18 चेंडू 23. या षटक जे मात्र कोणाच्या हातात दिलं जातं गोविंद उघडा तर मात्र आजच्या दिवसातील एक टार्झन खेळाडू आहे. त्याच्या हातात मात्र षटक दिलं गेलं. अभिया कशा प्रकारची कामगिरी करतोय गोविंद उघडा ऑन बॉलिंग मार्क. विजयासाठी 18 चेंडू 23. गोलंदाजी मारकर गोलंदाज सज्ज. अभिया कशा प्रकारची कामगिरी जी मात्र मैदानाच्या आत गेला. ते शेवटचे 18 चेंडू बनवायचे आहेत. 23 धावा चालू असलेला सामना मैदानाच्या आत. करण स्पोर्ट यानंतर होणारा सामना जे मात्र नाणेफेक केली जाईल. शेवटचे 18 चेंडू 23 धावा. पुन्हा एकदा गोलंदाजी मारकर गोलंदाज सज्ज. हो या दरम्यान सरेक प्रकारचा चेंडू तितकाच सरेक प्लेसमेंट राहुल रसाळ चेंडू फरार चार रन.
बैतली धाटान फुलांचे रखान, बैतली थाटान फुलांचे रखान, अग्रे कोल्याची मावली माझी, अग्रे कोल्याची मावली। डबल कवर धाबा 73 धाबा जब मात्र पाहायला मिळतात। यानंतर होणारा सामना जयेश पाटील 11 वर्सेस करण स्पोर्ट, या दोन संघा दरम्यान सामना होईल। गोलंदाज मारकर गोलंदाज सज्ज, अभिया कशा प्रकारची कामगिरी जी मात्र मैदानाच्या आत केली जाते। गोविंद उगडा तो राहुल रसाळ, फुल टच, चेंडू जो मात्र टाकला गेलाय गोविंद आपल्या स्पॉलत्र मध्ये सुरक्षित रक्षण, डॉट चेंडू, निर्धाव चेंडू, निर्धाव चेंडू जो मात्र पाहायला मिळतोय। शेवटचे 16 चेंडू जे मात्र शिल्लक आहेत, आणि या 16 चेंडूंमध्ये 19 धावा जे मात्र बनवायचे। पुन्हा एकदा गोलंदाज मारकर गोलंदाज सज्ज, चला जयेश पाटील 11, पुन्हा एकदा पुली चेंडू, या दरम्यान सुरेख प्रकारचा फटका, चेंडू मात्र सीमारेखेचा वेध घेतोय, सुरक्षित रक्षण, चेंडू मात्र सीमा पार, 4 रन चौकार। वैयक्तिक 57 या धावसंख्येवर खेळतोय राजेश मिरकुडे, पुन्हा एकदा पुढील चेंडू, या दरम्यान राहुल रसाळ विकेट काढण्याचा प्रयत्न, चेंडू वन बाउंस सीमा पार, छत्रपतींचा छावा मिळाला गेला त्या 4 धावा 4 रन। अग्री कोल्याची मावली माझी, अग्री कोल्याची मावली, पाठीने खाली काढले डोंगरावरी त्यांना बैठली माझी मावली, विजयासाठी 11 धावांची गरज, अद्याप ही चेंडू जर पाहिला गेले तर 14 शिल्लक आहेत। गोलंदाज मार्गावर गोविंद, स्ट्रायकरवर राहुल रसाळ, पबिया अशा प्रकारची कामगिरी करतोय पुन्हा एकदा। या दरम्यान राहुल रसाळ विकेट, चेंडू खाली क्षेत्ररक्षक जेल झाला आणि राहुल रसाळ बॅक टू द पॅव्हिलियन, शेवटचे 13 चेंडू 11 बनवायचे। नवीन फलंदाज आयकॉन प्रवीण विशे भावड्या, सायकरणवर राजेश मिरकुडे, दोन्ही आयकॉन खेळाडू मैदानाच्या आत, गोविंद, या दरम्यान जेल सुटलाय, सुरेख अटेम्प्ट, प्रयत्न सुरेख होते परंतु जेल सुटला, षटक क्रमांक संपलं 6 षटक संपली। डबल कवर धावा 82 बीजासाठी 12 चेंडू 10, बारा चेंडू 10, पुन्हा एकदा गोलंदाज मारकर गोलंदाज सज्ज,
पुन्हा एकदा गोलंदाज मारकर गोलंदाज सज्ज. या दरम्यान सुरेख प्रकारचा फटका, चेंडू काल मात्र शतरक्षकातो एक सिंगल. शेवटचे 11 चेंडू 9 बनवायचे. नाणेफेकीचा कार्यक्रम होणार आहे. करण स्पोर्ट्स वर्सेस जयेश पाटील 11. मी ऍडव्होकेट सचिन सर, संदीप गोरट सर, राजेश तळे आणि गणेश परदे सरांना विनंती करेल. आपण नाणेफेकीचा कार्यक्रम पार पाडायचा आहे. ज्या दरम्यान टाकला गेलेला चेंडू, जयेश पाटील 11 चा कर्णधार सुहास केंबारी सर आलेले आहेत. आपला प्रतिनिधित्व म्हणून संजय दुर्गे किंवा विठ्ठल शिवाजी सासे एक प्रतिनिधी द्यायचंय नाणेफेकीसाठी. पुन्हा एकदा गोलंदाज मारकर गोलंदाज सज्ज. ठीक आहे, विठ्ठल किंवा संजय दुर्गे आपण यायचंय नाणेफेकीसाठी. सुहासभ आपण नोंद घ्यायचंय, फक्त नाणेफेकीसाठी आपली रास आहे. पुन्हा एकदा पुढील चेंडू. या दरम्यान सर एक प्रकारचा फटका जो मात्र पाहायला मिळतोय. संदीपजी गोरट, सचिन गोलंदाजी मारकर गोलंदाज पूर्णपणे सज्ज. या दरम्यान राजेश मीरकुडे एक कलात्मक स्ट्रोक, चेंडू मात्र सीमारेखेचा वेध घेतोय. एक पळम पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दोन धावा. या दोन धावात करण स्पोर्ट्स वर्सेस जयेश पाटील रंगणार आहे. शेखन कराच्या सर्व मान्यवरांनी विजयासाठी 5 धावांची गरज, 4 धावांची गरज जी मात्र आहे. आणि निश्चितच पुढील चेंडू राजेश तडे हा सामना होतोय. या दरम्यान सुरेख प्रकारचा फटका, किंग शॉट, चेंडू सीमा पार, 4 रन. एक विजयी फटका राजेश मीरकोटेच्या बॅट मधून पाहायला मिळतोय. आणि ह्या सामन्याची मॅन ऑफ द मॅच तसं पाहायला गेलं तर राजेश मीरकुडे सरांनी सुद्धा खूप धावा केल्या आहेत, परंतु गोविंद उगडा यांनी 78 धावा करून एक विकेट घेतलेली आहे. त्यांना मला वाटतं राजेश मीरकुडे सर आणि गोविंद उगडा यांच्यामध्ये तफावत आहे. आणि पुन्हा एकदा आरक्षण लागलं जात आहे. गोविंद उगडा यांना निश्चितच कौतुकास्पद कामगिरी केल्याबद्दल या सामन्याची मॅन ऑफ द मॅच देण्यात येत आहे. राजेश मीरकुडे सर आपण